होय 25 डिसेंबर चल चला सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता तुम्हाला आजचा मेन्यू सांगतो, जे काजल तुम्हाला सांगेल, कारण मी फोन खाली विसरलो होतो. काजलने गेस्टचा फोन रिसीव्ह केला, जे 11 माणसं आपले बस घेऊन येणार आहे. बघा शेवटी बस आलीच, पण ही पहिल्यांदा बस नाही आली आहे. जून म्हणजे जेव्हा पावसात होतं ना, पावसात तेव्हा पण एक ते बाहेरगाव, अर्धे बाहेरगावचे होते ना, अर्धे मुंबईचे होते, तर त्यांनी पण बस घेऊन आले होते. पण पावसामुळे एक दिवसात त्यांनी चेकआउट केलं, कारण पावसात नाही होत इकडे, बरोबर ना. तर आता परत आपली बस येते, 11 माणसं येतात. त्यांची ऑर्डर आहे 2 मटन थाली, 3 पापलेट थाली, 3 सुरमई थाली, 2 प्रॉन्स थाली. म्हणजे टोटल किती झाले? 5, 8, 10. त्यामध्ये त्यांना 7च राईस हवेत, भाकरी 7 राईस, 6 ज्वारीच्या भाकरी, 6 तांदळाच्या भाकरी आणि 4 चपात्या. तर व्हरायटी इकडे तुम्हाला सर्व अवेलेबल होणार. आत्ताच मी जातो, कारण संध्याकाळची ऑर्डर आहे, तर मी आत्ताच निघतोय बघा. जर आत्ता आणून ठेवलं तर संध्याकाळी जाऊन आपल्याकडे लेडीज आहेत ते काम करतील. तर अशी आपली ऑर्डर आहे. आणि ही या सीझनच्या डिसेंबर मंथची ही मोठ्या ऑर्डरमधली ही लास्ट ऑर्डर म्हणू शकता. नंतर जानेवारीला हाय चेक इन, पण ते कमी कमी आहेत. पटकन गडबड करायला हवी, कारण वाजले आता 11. तर फिश मार्केटला मी 2-3 फिशवाल्यांना फोन करून थांबायला लावलं आहे, कारण ऑर्डर बघितलात ना, ऑर्डर तुम्हाला जी सांगितली त्याच्यामध्ये अजून 2 मटन थाली ॲड झाली. आणि एक मेसेज आला आहे, कारण हे नॉन सबस्क्रायबर आहेत फॅमिली, त्यांना आमचं रुटीन काहीच माहीत नाही. त्यांनी सांगितलं 1 प्लेट कालवा आणि 1 प्लेट काय मागितलं काजल? ते माकुळ 1 प्लेट कालवा, 1 प्लेट माकुळ. ठीक आहे, आता अवेलेबल झाला तर आम्ही देतो. म्हणजे आज पण तुम्हाला परत काहीतरी व्हरायटी बघायला मिळेल. आणि ऊन असल्यामुळे बघा मी फुल कपडे घातले, सगळं हाताचे पण फुल घातले आणि पाय पण फुल. 11 म्हणजे आता ऊन किती असेल विचार करा. तर इथं फिशवाल्यांना मी थांबून ठेवलंय. चला आता 100 झालं. काय होतं मग? किती आले त्याचे पैसे? किती आले सांगा. 3.5 पाहिजे. या देता या दात नाही. मला हे सुरमई द्या आणि पापलेट द्या आणि कोलंबी पण द्या. हा एक मोठा पीस, हा 240ला बसणार. हा एक मोठा, आणि हे 350. बाकी हे तिघांचे बघा किती होतात. ही एकदम ताजी आहे ना, हे बघा लाल आणि केवढी मोठी सुरमई घेतली बघा मी. 1 किलो 1.5 किलोपर्यंत, 1 किलो 200 अशी. ह्याचे पीसेस काकी आडवे कापाल का? आडवे पाहिजे. हां आडवे पाहिजे. हलवा कापायला द्या. द्या काकी, हे पण द्या मला. आणि ते 1 किलो द्या. घेऊन ठेवा बाप कसे आहेत ते. हां द्या पूर्ण द्या. आणि माझी मासे नेलंच ना लगेच संपतील. लगेच ऑर्डर पाडणार काय? बघ आहेत आता 10 आले आहेत ऑर्डर. बरोबर. हे पण कापायचे तर काकी, त्यांना द्या कापून, मग मला द्या. बस कसं आहे गाजर? गाजर 60 आहे, 1 किलो 50 आहे. द्या द्या. चला घरी आलो. बुबू बाहेरच बसली आहे.
हे बघा काय इथं पूर्ण हे सर्व भाज्या आहेत. पिसवा भरून हे सर्व भाज्या हा बापरे. कारण आज नॉनव्हेज आहे तर उद्या सर्वांची व्हेज असणार. हा एवढं फिक्स आहे सर्व भाज्या बरोबर ना. त्यासोबतच दरवाजा पकडा. दूध लागतं 1 लिटर दूध. लागतात. दूध पण भरपूर लागतात. त्यासोबतच 1.5 किलो मटण, 1000 रुपयाचं मटण, कॅरमची पावडर, 2000ची मच्छी, बाई 2000ची. आणि शेवटी 20 रुपयाचे लिंबू 6. आणि पाण्याची बॉटल ही आपल्या घरातली. कितीला गेलेलो? 11ला गेलो. वाजले किती? 2 वाजले ना. दुपारच्या वेळी गेलो बघा. मी सर्व दुपारचं आणलं. हे आता अवेलेबल केलं म्हणून संध्याकाळचं ना जेवण व्यवस्थित बनणार, पटकन पटकन होणार. होतं होय. नाही तर 4 आता ते फिश मार्केट परत 5ला उघडतं. हा 4ला आपल्या गेस्टला येणार हो ना. फुटगड. आता तुम्हाला भाजी पण दाखवतो, सर्व फिश पण दाखवतो काय काय आणलं. हम्म. जाऊन येऊन परत 30 किलोमीटर झाले. बाकी इतर ठिकाणी पण गेलो ना. चल आता आतमध्ये ये. चला दाखवतो बघा सर्व. पाणी आता मला पाणी प्यायची गरज नाही. पहिला मी लिंबू सरबत पिलो जिकडे भाजी घेतली. होय. त्यानंतर मग मला आपलीच आमरसची बॉटल दिसली, जी आपली आहे ना, हा व्हिडिओमध्ये दाखवली आहे. 250 रुपयाला विकत होतो. हा तिकडे मग पायनॅपल ज्यूस पियालो. हा. मग परत दूध आठवलं. दूध होतं तिकडे लशी प्यालो. आणि बाहेर एवढं गरम होत होतं, तापलं ना सर्व. तेवढं थंड थंड करत आलो मी. हा. आणि मध्ये आपलं पाणीची बॉटल. आणि तुम्हाला सांगतो बघा, नाही काकडे सॅलेड मध्ये लागतात ते द्यायला. ते बघा ही लाल माठची भाजी आणली. ही जुडी बघा, तुम्हाला दाखवतो. ही 20ला 1 देतात. ताजी आहे ग. आणि मी रोज घेतो ना, रोज हा ताजे देत. 20ला 1 आणि 30ला 2 रोज घेतो म्हणून ना. हे बघा हे सर्व भाज्या, सर्व भाज्या 80 रुपये किलो पासून सुरुवात आहे. हा. गवार तर 40 रुपये, 160 रुपये किलो गवार आहे. भेंडी आणली. नाही भेंडी नाही भरलेली. आलं आज यावेळी मी 150 रुपये किलोनी आणलं. भेंडी भरायला तरी होतात. भेंडी आणायची. हा. कोथिंबीर 1000 रुपये जोडी, पण ते छोट्या जोडी आहेत. मग 2च आणले. फ्लावर, टोमॅटो, काकडी. ही पालेभाजीमध्ये बारीक मेथी पण आणली बघा. बारीक मेथी कशी देतात तिथे बाई ही वाली. ही गावठी आहे सर्व म्हणून आणली. त्यासोबत रताळी मग मी तुला रताळी. ही मुळ्याची भाजी 20ला 1 30ला 2. परत पालेभाजी. पालेभाजी कशी आपल्या भाजीमध्ये असते ना, ताटामध्ये असते. आणि काकडी सॅलडसाठी आणि लिंबू. आणि ही गोणी मलाच ठेवतो भाजी बिजी आणायला काय, म्हणजे ऍक्टिव्हाच्या पुढे बरोबर राहते. ते झालं. आणि काय आणलं होतं? फिश आणलाय, चिकन, दूध 1 लिटर. आता फिश दाखवतो चला. मटन 1000 रुपयाचं आणलं बरोबर. 1.5 किलो झाला 700 350. ज्या मुलं 1000 रुपयाचं ते बरोबर, कारण आपले 4 ताट आहेत ना. ओके ते झालं. तुम्हाला फिश दाखवतो चला. पाणी पियलास का? मी जसं नेहमी व्हिडिओमध्ये सांगतो, काळोख येत असेल जरा चेहऱ्यावरती. तुम्हाला नेहमी मी सांगितलं आहे ना की कुवाळ्याचं ज्यूस पिया. नाहीच अवेलेबल झालं तर आपलं नारळ पाणी पिया. तुम्ही पिया, तुमच्या पॅरेंट्सला द्या, तुमच्या बायकोला द्या, तुमच्या गर्लफ्रेंडला द्या, तुमच्या आजूबाजूला नाही पण द्या. नाही तर स्वतः तरी पिया. ठीक आहे. जास्त सर्दी बिर्दी असेल तर नका, पण एक रिफ्रेशमेंटसाठी बाहेर एवढे आपण पैसे टाकतो ना, पाणीपुरी खातोच बरोबर. तरी भले मोठा नाही तर छोटा तरी पिया. म्हणजे ही सवय तरी आपल्या व्हिडिओ बघून लागू दे. आता हे खड्डा नाही घ्यायला पकड. आणि असं हे करून आणायचं, कैची हे घ्यायचं आणि गोल फिरवलं की बरोबर होतं मग खड्डा. झाला ना. झाला. त्यासोबतच तू पी थोडा. मी आता काय झालंय, लिंबू सरबत, लस्सी नाही लिंबू सरबत नंतर काय पियालो काजल मी? लिंबू सरबत नंतर पायनॅपल ज्यूस, मग लस्सी. आणि हे पिल्यावर रस्सी व्हायचं. ओके पिऊन दाखव कशी आहे. बसून पिया मॅडम. इथे हे प्रोसेस चालू आहे आणि आतमध्ये तुम्हाला दाखवतो. काजल गॅसचा फोन आलेला. हे बघा इथे सर्व भाज्या ठेवल्या आहेत. तेलचं बॉक्स पण मी कालच आणलेला आहे. आणि इथे काय चालू आहे, पाणी आलंय का? मग
ओके. आणि हे बघा सर्व हे बघा हे आपलं मटण आणलं पूर्ण फ्रेश मटण दाखवतो हे पण. आणि ह्याच्यात सर्व मासे आहेत हे पण तुम्हाला दाखवतो मी आता तुम्हाला दाखवतो आमचा फिशचा खजिना सर्व फ्रेश. आणि हे सर्व आजची ऑर्डर आहे बघा. सर्व काल पापलेट सुरमई तुम्हाला जेवढे दाखवले सर्व संपले होते ना. चला पहिलं कोणाचं उद्घाटन करूया. मटनचा जे सर्वात बोलतात ना महाग आणि कमी थाली बनते ती आहे आपली मटण थाली. ओके. तर आता हे मी बरोबर आणलेलं आहे मटण. त्याला मागून आणलं मम्मी की मला जास्त मांस दे. पण ते काय करतात लपून छपून ना थोडीशी हड्डी टाकतात. ओके. तर हे बघा कोलवाले कसे खराब बिराब असतात ते नंतर पटकन टाकतात. बघा किती मस्त वाटतंय. हे बघा मटन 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 मटन. आणि जास्त हड्डी आहे जास्त हड्डी बोलतो जास्त. मी त्याला ना मागून आणला मांस. तो बोलतो 700 का. तुम्ही बोल 1000 का दे लेकिन 300 एक्स्ट्रा दे पण मांस जास्त दे. हा. आणि तुम्हाला एक आता मी एक डिसिजन घेणार होतो जरा पाठीवर काजल. काय डिसिजन होतं की मटन थाली जी आपली आहे ना त्याच्यामध्ये मी मटन थाली 550 लावतो कारण क्वालिटी चांगला देतो. आणि हे मी लहान बोकड असो ना ते बघून आणतो. म्हणजे समजलं ना. म्हणजे ते कोवला असो आणि शिजायला पण चांगलं. आणि आता मी काय ठेवलेलं होतं मटन थालीमध्ये कारण एक्सपिरियन्स नाही बोलतोय. हे मटनचे जे पीसेस आहेत ना एक वेळ चिकन फ्राय आहे ना फ्राय लगेच शिजतं पण मटन फ्रायला खूप वेळ लागतो. आणि आम्हाला काय झालंय वेळ कमी पडतो सर्व गोष्टींसाठी. तर आम्ही मटन थाली देऊ पण त्याच्यात आम्ही फ्राय देणार नाही. चिकन थालीमध्ये कसं फ्राय असतं आम्ही त्या ग्रेव्ही मध्ये तुम्हाला फोड जास्त देऊ. ते एक काम करू बरोबर ना गाजर. जे पीस मटन मध्ये फ्राय मध्ये जाणार नाही तर तुम्हाला ग्रेव्ही मध्ये देऊ तसं आम्ही करू. तर हे मटन आज बनणार आहे 4 थाली आपली बनणार आहे. वा वा. आता ह्याच्यातून काय निघतं खजिनामधून नेक्स्ट काय निघणार आहे बघूया. कोणाचं नशीब कोण आलं नशीबने पहिला. अरे वा जे फ्री देतोय तेच पहिलं आलंय. हे आता ताटं जास्त आहेत ना फिशची आपली तर हे आपल्या थालीमध्ये मी फ्री देतोय माझ्यातर्फे सर्वांना. ओके. तर हे मला 250 बोललेले पण मी रोज सर्व घेतलं मग 200 रुपयाचे सौंदाले. मस्त ना दिलच्या आवडीचे. हा. आता हे बघा हे पण चांगले आहेत एकदम ताजे ताजे आहेत बघा. आणि एक एक असा दिला ना 2 3 4 5 6 7 8 9 मध्ये पण तुम्हाला सांगतो 7 थाली आहेत. तर ते कोणत्या थाल्या कोणती जातील माहिती का. जे मोठे मोठे आहेत ना ते जाणार. जसे ही बारकी आहे ना ही जाणार नाही. ह्याचे डोके नाही आणले तू. डोके कापले. डोके कालवणाला पाहिजे होते. कालवणासाठी नाही पण आज आपण त्यांना सुरमईची कालवण देणार आहे. सुरमईची डोके क्वालिटी देणार तुम्हाला क्वालिटी. ठीक आहे. आता त्यानंतर कोणाचं नशीब आहे. हा कोण आलेला आहे बाहेर. हा वजन म्हणजे सुरमई. आता तुम्हाला दाखवतो बघा किती सुरमई मोठी आणली बघा मी. आहे का सुरमई बरोबर मोठी आहे. हा. आता सुरमई मी तुम्हाला दाखवतो बघा पीसेस. इथे समोर पीसेस करूया. हे पाटी करूया सोंदाले आणि हे ताट पुढे करूया. हे बघा सुरमई 1 पीस आहेत 2 बरोबर 3 4 5 6 7. तुम्हाला फ्रेश बघायची असेल हाताला लाल दिसते माझ्या. हे लाल लाल दिसते एकदम ताजे. हा त्याच्याने समजायचं ताजा आहे की नाही. 8 आज एक एक पीस पण दिला 9. बाकीचे आहे बघा 10. हा पण मोठा आहे. हा पण मोठा आहे बघा 11. हे बघा हे सर्व छोटे आहेत 12. छोटे म्हणजे असे 2 दिले की बरोबर झाले ते. आणि हे मिनी हे बघा हे जे तुम्हाला सर्व कालवण होईल म्हणजे अजून आहे काय मोठी तिकडे. हा मोठी आहे. अरे वा लपली होती. अजून एक लपू नको. बेंड झालाय तो पण. अजून एक आहे. लपू नका. आता सांगा 11 आणि 12 13 होते ना. आता सांगा बघा हे तुम्हाला कालवणासाठी झाले बघा. हे पण मासच आहे. ते आडवं कापल्यामुळे तसं झालंय. हे पण मासच आहे. ठीक आहे. ते फ्राय केलं तरी चालेल. हे फ्राय केलं तरी चालेल. ओके. हे पण आहे जे फ्राय मध्ये आहे बघा. ही अशी सर्व सुरमई आणलेली आहे. मी जरा हातात होते कारण ते प्रत्येकाचं वेगवेगळे आहे ना. सुरमई बघा कशी फ्रेश आहे. आणि आज आपले 5-6 थाली सुरमई आहेत. त्याच्यातले एक गेले 2 गेले तरी संपणार ते व्यवस्थित. आणि ते अजून का आणावे लागतात कधी कोणाला एक्स्ट्रा लागतात ना. पण आपली फिश थाली बघून कोण एक्स्ट्रा घेतच नाही कारण त्यांचं मन तेवढा भरून जातं बघूनच. आता काय निघेल सांग. कोणाचा मान. कोलंबीचा मान आता संपलेला आहे. आंबा तेवढा आंबा जरा लांब जावा कॅमेरामॅन. नाही तर त्यांना वाज पाहिजे ना. अरे त्यांना वाज जायचा जास्त मच्छीचा वाज. जाऊ दे फ्रेश मच्छी आहे. फ्रेश मच्छी आहे.
आता हे कोणाचा महिना माहिती काय? एवढी मच्छी आणली पण वास नाही अजिबात येत वास आहे. नाही येते. नाही ताजी ताजी ना एकदम. पिशवीला अडकली असेल. हे बघा हे आहे सर्व कोलंबी. ओके ह्याच्यात आहे का अजून? नाही ना. नाही. आणि हे पण बघा मोठे कोलंबी. हेच आपण फ्राय मध्ये. आज काय झालं बारीक कोलंबी अवेलेबल नाही झाली तर ह्या मी तुम्हाला समजावतो. थपथपीसाठी मी ती 150 रुपये किलो असते ना, 150 रुपये किलो ती आणायचो. ओके आता ही मला 350-400 रुपये 350 रुपये किलो पडली मला. बापरे. ओके तर आजची जी थाली जर थपथपीत आहे मग ते जरा कसं मला महाग पडतंय. कसं समजतंय. आणि जे तुम्हाला सांगायचं राहिलं ही सुरमई कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले किती राहिलेले 400. होय 400. त्यानंतर 3 दिवस गॅप झालेत. ही पडली मला 700 रुपये किलो. मग म्हणजे 30 सुरमई. आता कसं 3 दिवस बोट येणार पण आलेली पण नाही आणि 3 दिवस पुढे चांदणी रात बोलतात येते काहीतरी. त्यामुळे अजून बोट येणार नाही. हीच मच्छी होती ती. म्हणजे आता पकडले पण ही फ्रेश आहे. ते गेल्या वेळी जर पकडली असती तर 400 ला पडली असती. ही 700 रुपये. तर मला सांगा ती 450 थाली मी बजेटच्या हिशोबाने सेट केली होती तर थोडे 50 रुपये वाढले तर तुम्ही समजा मलाच इकडे 50 रुपये वाढले. मी तेच 50 वाढवतोय. बाकी मी माझं प्रॉफिट नाही वाढवतोय. हा आता काय राहिलंय? कोळंबी आणली. हा आता नाही अजून बाकी आहे. आपल्याकडे एवढा आयटम आहे की ताटं कमी पडतात. अजून काय असेल सांगा. गॅस करा. मुळे नाही. मुळे नाही. नाही कालवा पण नाही. दुसऱ्या मुळा नाही. माकुल नको होता त्यांना ना. माकुल हे असे साईडला आपण बनवतो ना असे फ्राय मध्ये तसे त्यांना फ्राय मध्ये थपथपीत बनवायचे. थपथपीत. ओके हे मला पडले 200 चे होते. मला 150 दिले. कोणकोणत्या गोष्टी ते ह्याच्यात देतात पण सर्वच नाही देऊ शकत ना. तरी आता लास्ट आहे. आपले गेस्ट येतात. तुम्हाला सांगितलं होतं जरा पाठी जावं कॅमेरामॅन. तुम्हाला सांगितलं होतं की जर आमच्याकडे तुम्ही खाल तर तुम्हाला आम्ही एकदम व्यवस्थित देऊ एकदम चांगला देऊ. हे सर्वात डिमांडेड असतं आणि मोजकेच लोक खातात. ते काय असतं? काय बांगडा काय आता ह्याच्यासाठी कसं ही सर्वात काय ते हातात काढून द्या कारण माझा हात नको लागायला. ह्याची थाली फेमस आहे. काय आहे ते? मोडौसा नाही पापलेट. येस. अरे हा पापलेट थाली हवी होती. पापलेट थाली आहे ना. आणि किती पापलेट थाली आपली? किती पापलेट थाली आपली? 3. मग मी पापलेट किती आणणार? 4. कशाला? मला आता आम्ही तर खात नाही. एक पापलेट. हा बघा पापलेट वाकडा झाला जरासा कारण ते वजन पडलं. हा वजन पडला ना. हे बघा ठीक आहे. एक पापलेट नंबर 1. पापलेट नंबर 2. अरे पापलेट वाकडे झाले. पापलेट नंबर 3. हे बघा आणि मी बघून ते मोठे वाले आणले जरा जाड आणले. जाड हे बघा ठीक आहे. तर एक पापलेट मला 170 रुपीजला पडला काहीतरी. कारण आता सिरियसली मार्केटमध्ये पापलेट एकदम कमी आहेत. ज्यांच्याकडे आहेत काय आलं पाणी पडलंय का तुला म्हणून मी तेच बोलले ताट इकडे घे. जाऊ द्या. हे बघा पापलेट बघा तुम्ही. जाऊ द्या मस्त ना. पण एक गोष्ट तुम्हाला मम्मीला काजलला मला तुम्हाला सर्वांना एक प्रश्न आहे. आपण फ्रेश आणून रेट कमी लावतोय. बरोबर. कॉन्सेप्ट समजला काय बोलतोय मी? बाहेरचं मी नाही सांगत पण रेट जास्त आहेत. उलट ह्या गोष्टींसाठी या एफर्ट साठी हे जे रेट्स हाय पाहिजे. तुम्हाला काय काजल बोलतात ना क्वालिटी देतो फ्रेश देतो रेट हाय द्या असं असतं ना. तरी मी तुम्हाला एक नॉमिनल म्हणजे बोलतात ना एकदम अफोर्डेबल प्राइस मध्ये फिश थाली का देतोय? कारण तुम्ही आमच्याकडे स्टे घेताय. बरोबर. ही जर स्टे नसती तर तुम्हाला लिटरली सांगतो ह्या 550-600 पासून मला थाली वेगळ्या पाहिजे होत्या. पण तुम्ही स्टे घेताय. तुम्हाला काहीतरी व्हरायटी द्यायची. बघा सुरमई थाली दिली त्याबरोबर तुम्हाला आम्ही कोलंबीचं थपथपीत देतो जे मोठी दिली यावेळी आणि त्याबरोबर तुम्हाला सौंदाली फ्री देतोय. आता सौंदाल्याची थाली असते बांगड्याची थाली असते. ओके त्यांना पापलेट थाली वेगळी पाहिजे. सुरमई थाली वेगळी पाहिजे आणि कोलंबीची पण थाली त्यांना वेगळी पाहिजे. म्हणजे 3 पापलेट थाली आहे 4 सुरमई थाली आहेत 2 कोलंबी थाली आहे आणि त्याच्यामध्ये हे कॉम्प्लिमेंटरी देतोय आम्ही. आणि त्याबरोबर करीसाठी पण सुरमईची करी आहे बघा. ते कोणी असू दे म्हणजे करी पण चांगली वाली देतोय. ठीक आहे. तर असं बडबडून हे काय मटन दाखवलं ना. मटन दाखवलं. असे 1 2 3 4 5 6 6 मासे आणि 1 मटणाचे शब्द बोलून मी इकडे माझे भाषण समाप्त करतो. जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम. या लवकर मच्छी खायला. उपवास असो किंवा नसो तुमच्यासाठी तयार. हा आम्ही तर वाज पण नाही घेत. तुम्ही खा इकडे येऊन. हे बघा आपण आता सुरमई मला आवडल्या मोठे पीस एकदम.
चोर पकडली. मी कधी खाल्लं बोललो. आता तुम्हाला सांगतो, मी एडिट करायला सोडलं, एक्सपोर्ट होतं ना ते व्हिडिओ, आणि मी गेलो आतमध्ये जरा झोपायला. ते बघा तिथे झोपायला गेलो. मी आलो आणि हे बघा काय माकड बसलाय केक खात. खाऊ दे ना, भूक लागली असेल तिला. काय पण एवढा गोड काजल, काय घ्या खाऊ दे रे. जाऊ दे चला. आज माझ्या आवडीचं गोष्टी आज मला सर्व आवडीचं बनते बघा. वा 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 वाफ आली सर्व. तुम्हाला काल बोललं ना खाऊन टाकते असं बोललं. मग काल उपवास होता ना, मग आज काही खाऊ दे. खा तू खा. दे आता सर्व मला दे. सर्व नको, तिला पण खाते ना. चल तू चपचा काढ. नाही काय असतं माहितीये, एक तुला सांगते, काम करता ना कधीतरी थोडासा गोड खायला पाहिजे. नाही गोड पाहिजे. काय होतं माहितीये का जरा, आणि ते ना वास नेहमी चिकन मटन फिशचा वास घेत ना आम्हाला भूकच मिळली आमची ती. होय. ओव्हर म्हणजे रोज आज पण तुम्हाला दाखवलं ना किती काय आणलं ते. रोज काय नाही चालू आहे. चला आता आपण केक खाऊया. आपल्या गेस्टनी दिला होता. आरामात वरती बसून खात होती ती. हा हे बघायचं आहे ना, जर मी खातो ठेवलंय ना. फ्रेश चांगला मी घेऊन चाललो आता. तिला दे. पाहिजे एवढा थोडा खाणार तो. एवढा काय जास्त आहे दिलाय का मला. एवढंच आता केक आहे हा काय. खाली पडलं ना बघ. दुसरा काही चमचा. आणि मम्मी माझा गोडचं प्रमाण बघा. बघ केवढा होता, केवढा दिलेला, केवढा खाल्ला. 2 चमचे खाल्ले ना. गोड वाटतंय मला. नाही मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं ना की मला बास होतो. का धर बरं बाबा, कोणतरी आमच्याकडे बाई आहे खायला, कोणतरी मुलगी आहे आमच्याकडे खायला, कोणतरी खायला आहे नको. मला ते गोड वाटतंय तर बस. मला तर आवडतं हे बनतंय ना. माझ्या आता लक्ष कुठे लागणार नाही मला. काजलची एक सवय मला चांगली वाटली, ती बटाटे करते ना, मम्मीला ठेवते, तिला घेते आणि बाकी सर्व मला देते, कारण मला खूप आवडीचं आहे. तो एक असा एक पूर्ण हे आपलं ताटभर पण खायला बरोबर ना. तशी बोंबील पण मी ताटभर खातो काजल पूर्ण. कधी बघितलं ना तुला मी बोंबील खातो, कारण तू ते अजून बनवला नाही ना. आता बनव आणि मला दे. मार्गशी संपला की बोंबील बनव. आता हेच मम्मीला प्रश्न विचार, मम्मी तू बोंबील मला पूर्ण तळून द्यायची ना. कुठे गेली बोंबील? पूर्ण तळून द्यायची ना. तुला ताटभर बोंबील द्यायची. ओके, गॅसचा फोन आला वाटतं.